ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. देवगड तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा वळीवंडे नंबर 1च्या प्रशालेच्या वतीने बांधावरची शाळा उपक्रम राबवण्यात आला. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा वळीवंडे नंबर 1 आहे. आम्ही बांधावरची शाळा ह्या उपक्रमासाठी दत्तू काकांच्या शेतात आलेलो आहे. आम्ही शेतीचा अनुभव घेण्यासाठी शेतात आलो आहे. नमस्कार, माझे नाव अक्षता विजय अवताडे. आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा वळीवंडे. आज आम्ही बांधावरची शाळा उपक्रम राबवण्यासाठी दत्तू काका यांच्या शेतात आलो. नमस्कार, माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा वळीवंडे नंबर 1. आम्ही आज बांधावरची शाळा उपक्रम करण्यासाठी दत्तू काका सावंत व लहू काका सावंत यांच्या शेतावर आलो होतो. त्यांनी आम्हाला अल्पोपहार दिला आहे. आम्ही त्यांचे आभारी आहोत.